तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. माझ्या बहिणीला फार आधीपासूनच घरामध्ये चित्रविचित्र भास व्हायचे. कोणीतरी बोलल्यासारखे, घरातून चालत गेल्यासारखे आवाज यायचे. कधी कधी तर भिंतीवर जोरजोरात हात मारल्याचेही आवाज येत. पण हे तेव्हाच घडायचं जेव्हा ती खोलीत एकटीच असायची. आईबाबांना तर हे कधी खरं वाटलंच नाही. ताई मस्करी करत आहे किंवा मुद्दामून त्यांना घाबरवायचा प्रयत्न करत आहे, त्यांना नेहमी असंच वाटत राहायचं. पण तिची ही भीती वेळेनुसार प्रचंड वाढत गेली. ती आता जेव्हा कधी घरात एकटी असायची तेव्हा ती भीतीने घराबाहेर दारातच बसून राहायची. एकटं साधं खोलीत जाऊन पाणी प्यायलाही तिला भीती वाटायची. खरंच घरात असं काही घडत होतं का, यासाठी एकदा बाबा स्वतः तिच्या सोबत घरी थांबले. मला आणि आईला त्यांनी आजीकडे पाठवलं. त्या दोघांनीच त्या घरात 4 दिवस घालवले. आश्चर्य म्हणजे या 4 दिवसांत कोणाला काहीच विचित्र जाणवलं नाही. यावरून तरी हेच कळत होतं की ताईला घरात कसले तरी भास होत आहेत. ही सगळी तिच्या मनातील फक्त भीती होती, बाकी काही नाही. पण या गोष्टीमुळे ताई अजूनच खचत चालली होती. तिचं बोलणं कमी झालं होतं. एकटीच कोपऱ्यात बसून राहायला लागली होती. आई वडिलांनी विचारले असता ती म्हणाली, तिला आता त्या घरात एक बाई आणि तिची 1.5-2 वर्षाची मुलगी दिसते आहे. हे खरं असेल वा नसेल, पण हे ऐकून साहजिकच कोणालाही भीती वाटली असती. आमची ही तीच अवस्था होती. ती सांगायची की आमच्या घरात एक बाई वावरत असते. खूप सावळी आहे. तिने जुनी मळकी साडी नेसलेली आहे. ब्लाऊज काही ठिकाणाहून फाटला किंवा विसवला गेला आहे. केसांच्या बरेच दिवस न धुतल्याने जटा धरल्या आहेत. तिच्यासोबत तिची मुलगीही आहे. ती फार लहान आहे, नुकतीच चालायला लागल्यासारखी. तिच्या कमरेला एक काळा दोरा बांधला आहे. त्यावर छोट्या बांगडीसारखं काहीतरी आहे. तिच्या अंगावर बाकी काहीच कपडे नाहीत. यावेळी मात्र आई वडील थोडे गंभीर झाले होते. त्यांनी यावर एक मार्ग काढला. ते सगळं फक्त माझी बहीण घरी एकटी असतानाच घडत होतं. ते एके दिवशी मुद्दामून ताईला एकटेच घरी ठेवून आम्हाला घेऊन बाहेर गेले. पण त्यांनी बाहेर जाताना घरी एक रेडिओ रेकॉर्डिंगवर ठेवला. तेव्हा मोबाईल वगैरे नव्हते, म्हणून आवाज कॅसेटवर रेकॉर्ड केला जाई. ताई घरी एकटीच होती आणि तिला होणारे ते भास पुन्हा एकदा सुरू झाले. संपूर्ण घरात कोणीतरी धावत होतं. आवाज मोठा जरी वाटत असला तरी तो छोट्या पायांचा होता. ते छोटे पाय घरभर धावत होते. भिंतींवर धबाधबा हाताने पडवलं जात होतं. ताई या आवाजाने खरंच घाबरली होती. तिला खिडकीचा पडदा विचित्र हलताना जाणवला. तिने खिडकीच्या दिशेने पाहिलं तर त्या पडद्याने एका बाईची आकृती घेतली होती. जणू त्या पडद्याआड एखादी बाईच उभी असावी. तो पडदा हळूहळू ताईच्या दिशेने सरकू लागला. पडद्याआड जे कोणी होतं ते ताईच्याच दिशेने येत होतं. त्यामुळे त्या आकृतीवरचा तो पडदा हळूहळू वर उचलला जात होता आणि एकदाची ती आकृती झटकन पडद्याबाहेर आली. ही तीच होती, नेहमी ताईला दिसणारी ती भयानक बाई. पण यावेळी तिचे दोन्ही डोळे पांढरे झाले होते. जबडा उघडला गेला होता आणि ती बाई माझ्या ताईच्या दिशेने येत होती. हे पाहून ताईने हिंमत केली आणि तिथून धावत घराबाहेर आली. ती बाहेर येऊन बाबांवर धडकली. ती घडला प्रकार बाबांना सांगू लागली. बाबा लगेच घरात आले. नेहमीप्रमाणे घरात अजून कोणीच नव्हतं, पण यावेळी घरातील सर्व हालचाली या ऑडिओ स्वरूपात रेकॉर्ड होत होत्या. बाबांनी लगेचच टेप रेकॉर्डर चालू केला. त्यात त्यांनी जे काही ऐकलं ते खरंच भीतीत भर घालणारं होतं. घरातून विचित्र असा वाऱ्याचा आवाज येत होता. पण त्यातील चढउतार स्पष्ट जाणवत होता. जणू कोणीतरी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असावं. पण हे इथेच थांबलं नाही.
पुढे घरातील सर्व वस्तू जसं की कपाट, पलंग, खुर्च्या सगळं जोरजोरात हलण्याचा आवाज येऊ लागला. पण त्यांनी घरात पाहिलं तर घरातील सगळ्या गोष्टी या जागच्या जागी होत्या. पण घरात काहीतरी विचित्र, अमानवी असं घडतंय हे सांगण्यासाठी हा पुरावा पुरेसा होता. बाबांनी लागलीच निर्णय घेतला. ताईला काही दिवस मावशीकडे राहायला पाठवलं आणि 15-20 दिवसांतच आम्ही आमचं राहतं घर शिफ्ट करून घेतलं. असं म्हणतात, भूत, आत्मे आणि अमानवी शक्ती हे सगळ्यांनाच दिसत नाही किंवा जाणवत नाही. त्यासाठी त्या माणसाचा गणही तितकाच महत्वाचा मानला जातो. आणि माझ्या ताईचा राक्षस गण होता. या गणाच्या व्यक्तींमध्ये काही नैसर्गिक गुण असल्याचं सांगितलं जातं. त्यांना सभोवतालचे वातावरण आणि नकारात्मक शक्तींची अगदी प्रखरतेने जाणीव होते. राक्षस गणाच्या काही व्यक्तींना अदृश्य शक्तीचा आभास होतो. काहीतरी वेगळं घडत आहे किंवा काहीतरी आहे अशा गोष्टींची या लोकांना तात्काळ जाणीव होते. त्याही वेळी माझ्या ताईसोबत कदाचित तसंच झालं असावं. पण त्या घटनेनंतर मात्र माझ्या ताईला तसा अनुभव परत कधीच आला नाही. अनुभव दुसरा. हा अनुभव आमच्याच एका गावातील महिलेला आला होता. तिचं काही वर्षांपूर्वीच लग्न झालं होतं. पण तिचा नवरा खूप दारू प्यायचा. बायकोला दारूसाठी मारहाण करायचा. त्याची दारू सोडवण्यासाठी घरच्यांनी, त्याच्या बायकोने बरेच प्रयत्न केले. पण कशाचाच काहीच फायदा होत नव्हता. शेवटी जेव्हा काहीच मार्ग सापडत नाही तेव्हा जो मार्ग बहुतेक सगळेच लोक निवडतात तोच मार्ग त्या बाईनेही निवडला. काळ्या जादूचा मार्ग, काळ्या विद्येचा मार्ग. तिला कोणीतरी असा सल्ला दिला की तू अमुक एका गोष्टीची पूजा केलीस, उपासना केलीस तर तुला ती नक्कीच या संकटातून बाहेर काढेल. पण ती उपासना कोण्या देवदेवतांची करायची नव्हती. त्यासाठी एका अमावस्येच्या दिवशी तिला तिच्या घरात असलेल्या देवाऱ्यातील सर्व मूर्त्या घराबाहेर काढाव्या लागल्या. त्याऐवजी देवाऱ्यामध्ये एक राक्षसी दगड पूजला गेला. तिला असं सांगण्यात आलं की जोवर हा दगड देवघरात आहे तोवर तिच्या तोंडून एकदाही कोणत्याही देवाचं नामस्मरण किंवा प्रार्थना बाहेर पडता कामा नये. तिला वाटलं हे सगळं केल्यानंतर तिच्या घरातील सर्व त्रास नाहीसे होतील. तिचा नवरा दारू सोडून कामधंद्याला लागेल. तिचा संसार परत हसता खेळता होईल. घरात लहान मुलांची पावले नाचू बागडू लागतील. पण वाईट गोष्टी पुजल्याची फळं तिला लगेचच जाणवू लागली. ज्या दिवशी कोणाच्या तरी सांगण्याने तिने तो दगड तिच्या देवघरात पूजला त्याच रात्री तिला काही भयानक जाणीव झाली. ते रात्रीचे दोघे लोखंडी खाटीवर झोपले होते. अचानकच मध्यरात्री त्या बाईला कसल्या तरी आवाजाने जाग आली. ते ज्या खाटेवर झोपले होते त्या लोखंडी खाटेखाली कोणीतरी नखाने ओरबाडत होतं. तो आवाज ऐकून ती बाई खूपच घाबरली. तिने तिच्या नवऱ्याला हाक मारली. तो नशेतच होता. इतक्या रात्री उठवलं म्हणून तो त्याच्या बायकोवरच भडकला. तेवढ्यात पुन्हा एकदा खाटे खालून जोरात ओरबाडल्याचा आवाज आला. तो आवाज चालूच राहिला. तो इतका भयानक आणि मोठा होता की त्या आवाजाने संपूर्ण खाटच अक्षरशः थरथरू लागली होती. या प्रसंगात तिला तिच्या नवऱ्याचा काहीच उपयोग नव्हता. तिनेच हिम्मत करून हळूच खाटेखाली वाकून पाहिलं तर तिला खाटेखाली अंधारात 2 लाल डोळे चमकताना दिसले. तिने स्वतःचं तोंड स्वतःच्याच हाताने घट्ट दाबून धरलं. तिचे डोळे पाणावले होते. ती रडत होती. तिला कळून चुकलं होतं. तिच्या हातून फार मोठी चूक घडली होती. पहाट होईपर्यंत ती खाटेवर बसूनच राहिली. जमिनीवर पाय ठेवायचीही तिची हिंमत होईना. अखेर सकाळ होताच ती खाली उतरली. तिचं मन अजूनही द्विधा मनस्थितीत होतं. घराच्या सुखासाठी तिने हे अजून काही दिवस सुरूच ठेवायचं ठरवलं. एके रात्री तिचं लक्ष सहज देवघराकडे गेलं. तिने पाहिलं तर तिथे पूजेला ठेवलेला दगड आता कुठेच दिसत नव्हता. हे कसं शक्य होतं? ती तशी झोपायला निघून गेली. पहिल्या रात्रीनंतर तिची खाटेखाली पाहायची परत कधीच हिंमत झाली नव्हती. त्या रात्री तिने मुद्दामून खाली वाकून पाहिलं तर तेव्हाही ते 2 भयानक डोळे अंधारातून तिच्याकडे पाहत असलेले तिला दिसले.
ती तशीच थरथरत खाटेवर झोपी गेली. ती खूप घाबरली होती, पण इच्छा असूनही तिला देवाचं नाव घेता येत नव्हतं. तीही रात्र गेली. सकाळ झाली. दगड देवघरात नाही हे त्या व्यक्तीला सांगायला हवं, म्हणून आज ती त्या माणसाला भेटायला जाणार होती. पण पाहते तर काय, तो दगड आता त्याच्या जागी तसाच ठेवलेला होता. तिला तर काहीच कळेना. रात्री गायब झालेला तो दगड सकाळी पुन्हा त्याच जागी कसा काय आला? रात्री घरी कोणी आलंही नव्हतं आणि तिचा नवरा काही अशा गोष्टीला हात लावत नव्हता. कदाचित तिला भास झाला असावा म्हणून तिने त्याकडे लक्ष नाही दिलं. पण त्याच रात्री तिने जेव्हा मुद्दामून देवघरात वाकून पाहिलं, तेव्हा पुन्हा एकदा तो दगड तिला कुठेच दिसला नाही. तो सैतानी दगडातील सैतानच रात्रीचा त्यांच्या खाटेखाली दडून राहायचा आणि दिवसा तो दगड रूपात पुन्हा त्या देवघरात दिसून यायचा. हे सगळं अति भयंकर होतं. पण दुसरीकडे त्या बाईचा नवरा मात्र आता दारूपासून लांब झाला होता. तो दगड पुजून आता 15 दिवस होत आले होते. तसा त्या बाईला त्या माणसाचा एक निरोप आला. ही वेळ होती परतफेडीची. तिला असं सांगण्यात आलं की तिला तिच्या देवघरात एका कोंबडीचा बळी द्यावा लागणार आहे. त्या माणसाच्या सांगण्यावरून तिने देवघरातील देव काढून टाकले होते. देवांना पूजणं बंद केलं होतं. पण त्या पवित्र खोलीत असं काही करणं हे तिच्या मनाला कधीच पटणारं नव्हतं. म्हणून तिने या गोष्टीला साफ नकार दिला. पण सत्य हेच असतं, आपण जर का अशा वाईट दुष्ट गोष्टींना आपल्या फायद्यासाठी गरजेसाठी पूजलं असेल तर त्यांना त्यांचा घास हा द्यावाच लागतो. त्या बाईने असं काहीच केलं नाही आणि क्षणात होत्याचं नव्हतं होऊन बसलं. त्याच रात्री तिच्या नवऱ्याचा त्याच घरात मृत्यू झाला. डॉक्टरांकडून असंच सांगण्यात आलं की त्याचा मृत्यू हा हार्ट अटॅकमुळे झाला होता. पण त्या बाईला तो पुजलेला दगड मात्र त्या दिवसानंतर परत कधीच कुठेच सापडला नाही. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.